माझ्या भावाला इथे 14 तारखेला त्याची कॉलेजमध्ये काय झाली असेल भांडणं, परत त्याला तिथून उचलून घेऊन गेले, तिथं मारलं त्याला. सुभाष माने आहे तो त्यांना सपोर्ट करतो आणि त्यांनी त्यांना पळवून लावलेला आहे. आमची मागणी आहे की त्यांना हजर करा. पोलिसांनी उलट माझ्याच भावाला मारून त्याच्यावरतीच केस केलेली आहे. आणि बायका पण आहेत त्याच्यामध्ये सामील, त्या बायकांना सुद्धा पोलिसांनी आमच्या समोर हजर करायला पाहिजे. तेव्हाच त्याच्या बॉडीचं काय आहे ते आम्ही करू, नाहीतर ती बॉडी डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये जाईल, नाहीतर कोर्टामध्ये जाईल. मी संकेत भोसलेची बहीण आहे, माझं नाव सोनाली भोसले आहे, मी त्याची मोठी बहीण आहे. माझ्या भावाला इथे 14 तारखेला त्याची कॉलेजमध्ये काय झाली असेल भांडणं, परत त्याला तिथून उचलून घेऊन गेले, तिथं मारलं त्याला, त्यांच्या इथे नेऊन मारलं बायकांनी पोरांनी. आणि कोण सुरेश काय त्याचं नाव, सुभाष माने आहे तो त्यांना सपोर्ट करतो आणि त्यांनी त्यांना पळवून लावलेला आहे. आमची मागणी आहे की त्यांना हजर करा. पोलिसांचं काय प्रतिक्रिया, 12 तासाच्या आत त्यांना हजर करा. प्रतिक्रिया पोलिसांशी बोलणं झालंय का तुम्ही? पोलिसांनी उलट माझ्याच भावाला मारून त्याच्यावरतीच केस केलेली आहे, त्याच्यावरती केस केलेली आहे. 307 काय गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यावरती. आता काय नेमकं मागणं आहे तुम्ही? आमच्या मागण्या आहेत की त्यांना अटक झाली पाहिजे आणि त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, बस. आणि बायका पण आहेत त्याच्यामध्ये सामील, त्या बायकांना सुद्धा पोलिसांनी आमच्या समोर हजर करायला पाहिजे. तेव्हाच त्याच्या बॉडीचं काय आहे ते आम्ही करू, नाहीतर ती बॉडी डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये जाईल, नाहीतर कोर्टामध्ये जाईल. आमचा काय, आमचे जे महिंदर मामा आहेत ते आहेत आम्हाला सपोर्ट करणारे आणि आम्हाला फुल गॅरंटी आहे की ते आम्हाला न्याय मिळवून देणार. आणि त्यांना जर उचलायचा कोणी प्रयत्न केला अटक वगैरे तर आम्ही अख्खी भिवंडी पेटून ठेवू. जे बी मोलेला एवढं कमजोर नाही समजायचं, ते वडारी असू नाहीतर कोणी असू, जे बी मोलेला कमजोर समजायचं नाही. आमच्या एरियात 2 प्रकरण झाली अशी, आता तिसरं व्हायला नको म्हणून त्यांना शांत बसायचं नाही आम्हाला, कळलं? हा. आणि मीडियावाल्यांनी पण व्हायरल करा ही बातमी, हा मेन चॅनलला व्हायरल करा ही बातमी. जेबी मोले कमजोर नाही, हा ते कोणी पण असो, कैला धोत्रे असो नाही तर त्याचा कोणी असो, जेबी मोले कमजोर नाहीत आणि आम्हाला न्याय भेटणार. आमचे महिंदर मामा आम्हाला न्याय देणार. आणि कोण डीसीपी आहे त्यांनी तर आमच्या एरियामध्ये पायस नाही ठेवायला पाहिजे, नाही तर त्याचा तर पायस मोडून काढू, एवढं लक्षात ठेवायचं पोलिसांनी पण. आणि त्याची बॉडी आली तर उद्या कोर्टात जाईल किंवा पोलीस स्टेशनमध्ये जाईल, जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत त्याच्या बॉडीला आम्ही काही करणार नाही. त्याला जिवंत असताना थोडा त्रास दिला, मग बॉडीला काय थोडा त्रास झाला तर आम्हाला काही फरक पडणार नाही, कळलं? भिवंडी का एक मशहूर और जाना माना सुपर स्टोर वैरायटी सुपर बाजार है, जहां आपको खाने पीने और किचन प्रोडक्ट्स के अलावा दूसरे कई जरूरी सामान भी कम रेट में मिलेंगे. हर संडे यहां पर सेल भी होती है जिसका फायदा उठा सकते हैं. वैरायटी सुपर बाजार की 3 ब्रांचेज है, मंडई, 3 बत्ती और खरक रोड. विजिट जरूर करें.